फायनली खूप दिवसांचं पेंडिंग काम आज पूर्ण झालंय। नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय। फ्रीजवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की आज मला फ्रीज क्लीन करायचं आहे। खूप घाण झालं होतं, जवळपास 8-15 दिवस होतील, जास्त होतील मे बी। तेव्हापासून मी फ्रीज क्लीन केलेलं नव्हतं। गावाला जाण्याच्या आधी क्लीन करून गेले होते, परंतु गावावरनं आल्याच्या नंतर क्लीन करायचं राहिलंच होतं। आज करू, उद्या करू असं म्हणता म्हणता काही करणं झालंच नाही। गावावरनं येऊन मला 8-10 दिवस होईल, परंतु माझं फ्रीज काही क्लीन झालंच नव्हतं। मला कंटाळा येत होता आणि आज सकाळी उठल्यानंतरच मी पहिले ठरवलं होतं की आज काही जरी झालं तरी फ्रीज मात्र क्लीन करायचं आहे आणि तेच करायला लगेच घेतलं होतं। इथे मी एक किचन क्लीनर यूज करते आहे, जे की 2 मिनटं आपण स्प्रे करून ठेवायचं आणि त्यानंतर छान रफ करून पुसून घ्यायचं आणि रिझल्ट हा खरंच खूप छान आहे। सगळी भांडी फ्रीजमधली ही स्वच्छ धुवून पुसून नेटनेटके लावून दिली होती। आणि हो, लवकर जाऊन सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओजसाठी, त्याबरोबरच रेसिपीजसाठीही। छान फ्रीज नेटनेटके लावून घेतलं आणि रिझल्ट हा तुमच्या समोर आहे। असं फ्रीज बघितलं ना स्वच्छ, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं। लगे हात ही सुद्धा साफसफाई लगेच करून घेतली होती आणि हे साफसफाई करता करता माझा चहाचाही वेळ झाला होता। संध्याकाळचे 5:30-5:45च्या दरम्यान चहा घेत असते मी, अर्धा कपच घेत असते, परंतु मला ती सवय झाली आणि शेवट मात्र असा छान झालाय। चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये।